नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत गुळपापडी किंवा सुकडी। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। आता आपण गुळपापडी बनवायला सुरुवात करूया। त्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे। गॅस मी ऑन केलाय। कढई आपली गरम झालेली आहे। यामध्ये आपण एक वाटी तूप घालून घ्यायचे। इथे मी शुद्ध तूप वापरलेलं आहे। तुम्हाला लागलं तर तुम्ही शुद्ध तूप आणि डालडा दोन्ही अर्धा अर्धा सुद्धा घेऊ शकता। तूप आपलं गरम झालंय, जास्त कडक होऊ द्यायचं नाहीये। यामध्ये आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घालायचे आणि बारीक गॅसवरती मिक्स करून घेऊया। तुम्ही पाहू शकता गव्हाचं पीठ आणि तूप आपलं छानपैकी मिक्स झालेलं आहे। याला आपण गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचे चांगलं तूप सुटेपर्यंत, म्हणजे आपली गुळपापडी टेस्टी बनते। पीठ आपलं भाजत आलेलं आहे गव्हाचं। तुम्ही पाहू शकता तूप सोडायला लागलंय आपलं गव्हाचं पीठ आणि सुगंधही छान सुटलाय। या ठिकाणी जर तुम्हाला असं वाटलं की पीठ खूप कोरडं आहे तर तुम्ही इथे या ठिकाणी 2-3 चमचे तूप ऍड करू शकता। अजून 2-3 मिनिटं आपण याला चांगलं भाजून घेऊया। तुम्हाला लागलं तुम्ही यामध्ये खोबऱ्याचा कीस, ड्रायफ्रूट सुद्धा वापरू शकता। पीठ आपलं भाजून झालेलं आहे। यामध्ये आपण 1 चमचा विलायची पावडर घालूया। मिक्स करून घ्यायचे। गॅस मी बंद केलाय। आता आपण हे मिश्रण 2-3 मिनिटं साईडला ठेवूया। 2-3 मिनिटं झालेले आहेत। मिश्रण आपलं कोमट झालेलं आहे। मिश्रण खूप गार होऊ द्यायचं नाहीये। यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ घालायचा आहे। गूळ चांगला किसून घ्यायचा किंवा बारीक करून घ्यायचा व्यवस्थित, त्यामुळे तो पटकन मिक्स होतो। गरम गरम मिश्रणामध्येच मिक्स करून घ्यायचा। गूळ आपला मिक्स झालेला आहे व्यवस्थित। आता मी इथे डबा घेतलेला आहे, याला मी तूप लावून घेतलेलं आहे। यामध्ये आपण ओतून घेऊया। व्यवस्थित असं दाबून घ्यायचंय। गरम गरमच दाबायचं, इथे घाई करायची आहे, नाहीतर तुमची वडी पडणार नाही व्यवस्थित। इथे मी एका ग्लासाला तूप लावून घेतलेलं आहे, याने थापून घेऊया। व्यवस्थित थापून घ्यायचंय असं। गुळपापडी आपली व्यवस्थित थापून झालेली आहे। आता आपण याला गरम गरम आहे तोपर्यंतच कट मारून घ्यायचे, म्हणजे काय होतं आपले कट व्यवस्थित निघतात। तुम्हाला हव्या त्या साईज मध्ये तुम्ही कट करू शकता। आता आपण याला थोडंसं थंड होऊ देऊया, नंतर आपण पुढची स्टेप करू। आता आपली गुळपापडी किंवा सुकडी सेट झालेली आहे, काढून घेऊया आपण। मस्त झाली आपली गुळपापडी। बाकीच्या पण अशाच काढून घेऊया आपण। आता आपली गुळपापडी किंवा सुकडी तयार झालेली आहे। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। थँक्यू।